कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेत जिल्हाधिकारी यांनी अत्यावश्यक सेवा देखील सकाळी 7 ते 11 या वेळेत सुरू राहणार असल्याचे आदेश दिलेत। त्यांच्या आदेशानुसार 11 नंतर मार्केट खाली झालं, पण हातावर पोट असणाऱ्यांचं जिणं मात्र कठीण बनलंय। कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता कडक लॉकडाऊन लावण्याच्या विचारात सरकार आहे। मात्र पोटाला सुद्धा लॉक करायचं का, हाच प्रश्न हातावर पोट असणाऱ्यांसमोर आहे। त्याचंच उदाहरण सावंतवाडीत पाहायला मिळालं। 11 वाजता सेवा बंद झाल्यानंतर मच्छी मार्केटमधील मच्छी विक्रेत्यांनी आयडियाची कल्पना लढवली। नाशवंत असणारा माल विकला जाऊन पोटा पाण्याचा प्रश्न सुटावा हीच त्यांची भूमिका होती। त्यामुळे नियमानुसार शटर बंद करत थेट खिडकीतून मासे विकण्याला मच्छी व्यावसायिकांनी सुरुवात केली। ग्राहकांनी सुद्धा खिडकीतून दिली जाणारी माशाची पिशवी कॅच केली। मासेवाल्यांच्या या आयडियाच्या कल्पनेची शहरात तुफान चर्चा होती। मासेवाल्यांच्या या कॅच द फिशमुळे कोणाला गंमत वाटत होती, तर कुणाला त्यामागची तळमळ दिसत होती। हातावर पोट असणाऱ्यांची कैफियतच हा फोटो सांगून जात होता। अगदी काही वेळातच पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी इथं येत व्यवसाय पूर्णतः बंद करण्याची सूचना दिली। त्यामुळे मच्छी विक्रेत्यांना आपला व्यापार गुंडाळावा लागला। कोरोनामुळे आज व्यावसायिक सामान्य जनता कोणत्या परिस्थितीतून जाते याचं निशब्दपणे वर्णन करणारा हा फोटो आहे। त्यामुळे सरकारनं कोरोनाच्या संकटातून सावरताना हातावर पोट अवलंबून असणाऱ्यांच्या पोटाचाही जरा विचार करावा। कारण लॉकडाऊन राज्याला देशाला होईल हो, पण पोटाला लॉक कसं लावायचं हाच फाफडा प्रश्न हातावर पोट असलेले व्यावसायिक विचारतायत। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।